शिक्षण विभागात भ्रष्टाचाराचा कळस आता पुणे सायबर पोलिसांनी मोडण्याचा पवित्रा घेतलाय. संपूर्ण महाराष्ट्र राज्यात शिक्षण विभागाने टीईटी घोटाळ्यात 7,880 बोगस शिक्षकांची यादी समोर आली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे तत्कालीन आयुक्त तुकाराम सुपेसह अजून बडे दलाल पोलिसांच्या ताब्यात सापडलेत. त्यांची चौकशी सुरू असतानाच आता चौकशीचे वारे हे खान्देशकडे वळू लागलेत. नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार उत्तर महाराष्ट्रातील जळगावात मोठ्या प्रमाणावर शिक्षण क्षेत्राचे वाटोळे झाल्याचे निदर्शनास आले आहे. जळगाव जिल्ह्यातून 750 शिक्षकांच्या मान्यता केलेल्या फायली समोर आल्या आहेत. त्यात 262 फायली सापडल्यात आणि 488 शिक्षक मान्यता फायली गहाळ झाल्याचे समोर आले आहे. आता या फायलींचा शोध शिक्षक संचालन महेश पालकर यांचे पथक जळगाव माध्यमिक शिक्षण विभागात दाखल झाले असून चौकशीची सूत्रे त्यांनी हाती घेतली आहेत. हाती आलेल्या 262 फायलींची तपासणी सुरू आहे. त्यात किती योग्य आहेत किती अयोग्य आहेत याचा तपास सुरू करण्यात आलाय. उर्वरित 488 शिक्षक मान्यता फायली माध्यमिक विभागातून गायब कशा झाल्या? जर त्या फायली सापडल्या नाहीत तर जळगाव माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश शिक्षण विभागाचे संचालक महेश पालकर यांनी दिले आहेत. या मान्यतामध्ये दलालांनी मोठ्या प्रमाणावर पैशांची मागणी करत अशा गैरप्रकार केल्याचे उघडकीस आले आहे. या भ्रष्टाचाराचा सडा आता पूर्ण लागला आहे. आता ती वारे नंदुरबार धुळ्याच्या दिशेने येणार आहेत. त्यामुळे नंदुरबार धुळे जिल्ह्यातील या सर्व भ्रष्ट अधिकारी व दलालांची धाबेदान आणली आहेत. आता तर काही दलाल आपले स्थानिक गाव सोडून फरार झाल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. पण या दलालांमार्फत या अधिकाऱ्यांमार्फत या शिक्षण गंगेला मलिन करण्याचे काम करणाऱ्यांची आता खैर नाही. MDTV न्यूज ब्युरो नंदुरबार.